गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। संत सद्गुरु श्री केशव स्वामी महाराज यांचं संक्षिप्त चरित्र गाथा। महाराष्ट्राच्या पुण्यभूमीमध्ये 17व्या शतकात संतांची मांदियाळीच आली होती। त्यात प्रामुख्याने श्री समर्थ रामदास स्वामी, रघुनाथ स्वामी निगडीकर, जयराम स्वामी, आनंदमूर्ती तसेच संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज चिंचवडचे गणेश भक्त मोरया गोसावी यांचा समावेश होतो। याच वेळी भागानगरच्या म्हणजे सध्याच्या हैदराबाद शहराच्या कुतुबशाही राज्यात संत श्री केशवस्वामी उदयास आले। समर्थांच्या दास पंचायतनात भागानगरच्या श्री केशवस्वामी महाराजांचा मोठ्या सन्मानाने उल्लेख केला जातो। त्या काळातील संत महात्म्यांचे वैशिष्ट्य असे होते की त्यांनी सामान्य जनसमुदायास भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची शिकवण तर दिली, त्याबरोबरच जनजागृतीचे महान कार्य सुद्धा त्यांनी केले। याला अन्य तोड नाही। कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यात कल्याणी नावाचे एक अतिपावन असे क्षेत्र आहे। या क्षेत्री आत्माराम संत आणि गंगाबाई हे एक सात्विक, सच्चिल, आचार संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण दाम्पत्य राहत होते। संतांना वंशपरंपरागत ग्राम कुलकर्णी पद प्राप्त होते। संतांचा स्वभाव साधा, सरळ, सात्विक आणि वृत्ती अत्यंत प्रामाणिक होती। त्यामुळे ते गावातील समस्त जनतेचे प्रिय अधिकारी होते। लोकांच्या अडीअडचणी ओळखून त्यांना वेळोवेळी जमेल तशी ते मदत करीत असत। त्यांची सांस्कृतिक स्थिती मात्र साधारणच होती, परंतु अंतर्यामी मात्र विठ्ठल भक्तीचा अनमोल सागर भरून वाहत होता। कुलपरंपरेप्रमाणे ते पंढरीची वारी न चुकता करीत असत। घरी पांडुरंगाचे भजन पूजन नित्य नेमाने होत असे। लौकिक प्रपंचाचा हा गाडा चालवत असताना त्यांची 40शी जवळ येऊन ठेपली होती, परंतु घरात पाळणा अजून हल्ला नव्हता। या एका गोष्टीची खंत त्या सात्विक दाम्पत्यास मधून मधून क्लेश देत होती। गंगाबाई पंढरीच्या पांडुरंगाचे ध्यान करी आणि आर्त स्वरात प्रार्थना करी, हे दयाघन परमेश्वरा, माझ्या पोटी एक सात्विक संत सज्जन सुपुत्र जन्मास यावा। एकदा ते सच्चिल दाम्पत्य पांडुरंगाच्या दर्शनासाठी कार्तिकी एकादशीस पंढरपुरी गेले होते। पावन अशा चंद्रभागेचे मंगल स्नान करून पुंडलिकाचे दर्शन घेऊन ते दोघे महाद्वारातून विठ्ठल मंदिरात आले। त्या माऊलीने विठ्ठलाच्या सुकुमार चरणांवर आपले मस्तक टेकविताच तिच्या नयनातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांनी त्या परम पावन चरणांना अभिषेकच झाला। आत्माराम संत सुद्धा आपल्या परमप्रिय पांडुरंगापासून आपल्या भावना लपवून ठेवू शकले नाहीत। त्या दयाघन भगवंताला त्यांच्या मुख भावना कळल्या होत्या आणि तो आपल्या मुखावरील स्मिताने त्या दाम्पत्याला जणू आशीर्वाद देत होता। तो म्हणत होता, तुमचे मनोरथ लवकरच पूर्ण होतील। या यात्रेतून परत येत असताना त्या उभयतांना एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती। या यात्रेतून आल्यानंतर थोड्याच दिवसात गंगाबाईंना पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली। या गोड बातमीने या सच्चिल दाम्पत्यासच नव्हे तर गावातील सर्व आप्त स्वजनांना आनंद झाला। दिवसामागून दिवस जात होते। त्या माऊलीला भजन कीर्तनात अधिकच रस वाटू लागला। पांडुरंगाच्या मंदिरी जाऊन ती मूर्ती समोर बसतात तिला पांडुरंगाच्या मूर्तीमध्ये हसत असलेल्या बाळकृष्णाचे रूप दिसे। ते मंगल स्वरूप पाहत असताना किती वेळ गेला याचे तिला भानच राहत नसे। ही सारी लक्षणे एका महान संतांच्या जन्माची नांदी स्वरूपच होती। 9 मासाचा कालावधी जणू पंख लावून उडून गेला। 10व्या मासी एका शुभ मुहूर्तावर एका दिव्य बालकाने जन्म घेतला।
पुत्र जन्माची वार्ता ऐकताच संत अत्यंत आनंदित झाले. त्यावेळी ते पांडुरंगाची पूजा करीत होते. त्या दयाघन भगवंताच्या मूर्तीकडे पाहून आनंदाने त्यांच्या नेत्रातून 2 थेंब ओघळले. पूजा आटोपून ते देव घराबाहेर आले. त्यांनी सेवकाला बोलावून गावात साखर वाटण्यास दिली. पंत नवबालकास पाहण्यास अत्यंत उत्सुक होते. त्यांनी पाळण्यात शांत झोपलेल्या बाळास पाहिले. गोल चेहरा, भव्य कपाळ, गोबरे गोबरे गाल, मोठे मोठे शाळेतभोर तेजस्वी नेत्रद्वय, धारदार सरळ नासिका, नाजूक जीवनी आणि त्याला साधेसात गौरवर्ण. बाळ पूर्णपणे मातृमुखी होता. पंत त्या दिव्य शिशूस पाहून मनोमनी अत्यंत सुखावले आणि त्यांनी पांडुरंगाचे आभार मानले. 12व्या दिवशी बाळाचे बारसे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रंगीबेरंगी सुवासिक फुलांनी सजविलेल्या पाळणा आणि नटून थटून आलेल्या सुवासिनींच्या मेळाव्यात बाळाचे नाव केशव असे ठेवले. केशव दिवस मासाने वाढू लागले. 7 महिन्याचा होताच तो घरभर रांगू लागला. या सात्विक दाम्पत्याच्या जीवनात अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर वसंत फुलला होता. बाळाचे कोडकौतुक करण्यात त्याच्या बाललीलांचा आनंद घेत पंतांचे दिवस कसे जात होते ते कळून आलेच नाही. परंतु म्हणतात ना की प्रत्येक सुखानंतर दुःख हे येते असते, तसेच झाले. केशव 2 वर्षाचा झाला, परंतु तो काहीच बोलत नसे. या कारणाने तो मुका असल्याची शंका या माता पित्यांना येऊ लागली. त्या शंकेने त्यांच्या हृदयाचा थरकाप होईल. आता केशव 5 वर्षाचा झाला होता. सुंदर गोजीरवाणे रूप होते, परंतु त्याला वाचेची जोड नसल्याने पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस दुःख होईल. एकदा श्रीमद शंकराचार्य धर्मप्रसाराच्या कार्यासाठी कल्याणीला आले होते. त्यावेळी आनंद अद्वैत संप्रदाय पीठाचे मठाधिपती श्री सहजानंद महाराज यांनी त्यांचे यथोचित स्वागत करून त्यांची मठात राहण्याची उत्तम व्यवस्था केली होती. आत्माराम संतांनी आचार्यांचे दर्शन घेऊन त्यांना दुसऱ्या दिवशी आपले घरी पाद्यपूजेचे आमंत्रण दिले. संतांनी आचार्यांना शिष्यांसह वाजत गाजत घरी आणले. पंत आणि त्यांच्या धर्मपत्नी या उभयतांनी आचार्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विद्वान ब्राह्मणांच्या वेदमंत्रांच्या घोषात पाद्यपूजा केली. यावेळी केशव अत्यंत शांतपणे हात जोडून पूजा पाहत होता. पूजा समाप्त होताच केशवने आचार्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यावेळी आत्माराम पंतांना दुःखाचा आवेग आवरला नाही. ते आचार्यांना म्हणाले, स्वामी, हा माझा मुलगा केशव जन्मापासूनच मुका आहे. त्यावेळी आचार्य म्हणाले, अहो पंत, हा मुका नाही, तो मुक्यांना बोलविणारा आहे. त्यांनी केशवला मांडीवर बसून घेऊन त्याच्या डोळ्यातील चमक पाहिली आणि त्याच्याकडे दृष्टिक्षेप करीत त्याच्या 2 भुवयांमधील आज्ञाचक्र जागृत करून दृष्टिक्षेप योग दीक्षा प्रदान केली. नंतर केशवच्या मस्तकी आपला हात ठेवून सुप्त कुंडलिनी शक्ती जागृत केली. तसेच कानात गायत्री मंत्राचा उपदेश केला. अशा प्रकारे केशवला एकाच वेळी दृष्टिक्षेप दीक्षा, मंत्र दीक्षा आणि शक्तिपात दीक्षा अशा 3 दीक्षा आचार्यांनी दिल्या. आनंदाची गोष्ट अशी ही मंत्र दीक्षा मिळताच केशवने गायत्री मंत्राचे स्वतः उच्चारण केले. ते ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. माता पिताचा आनंद तर गगनात मावत नव्हता. 5व्या वर्षी केशवचे मौंजी बंधन झाले आणि शिक्षणासाठी त्याला ग्राम गुरुजींकडे पाठवण्यात आले. त्याची अलौकिक बुद्धिमत्ता आणि अचाट ज्ञानग्रहण शक्ती पाहून गुरुजींना आश्चर्य वाटले. त्यांनी केशवला पुरुष सुक्त, अथर्वशीर्ष, रुद्र अशी स्तोत्रे आणि दैनंदिन गृहकृत्यासाठी लागणारे होम हवनाचे मंत्र, विधी आदी शिकविले. 8व्या वर्षी केशवला श्रीमद भगवद्गीता पाठ होती. कल्याणी हे त्या काळचे अध्यात्म विश्वविद्यापीठच होते. येथील आनंद अद्वैत पीठातील मठाधीश श्री पूर्णानंद स्वामी यांचा पूर्वाश्रमीचा पुत्र शिवराम आणि केशव हे दोघे एकाच वयाचे होते आणि ते पूर्णानंद स्वामींचे शिष्य होते. कल्याणी क्षेत्री अनेक उच्च ज्ञानी साधू संत महात्मे येत असत. त्यांचा सत्संग या दोघा शिष्यांना लाभत असे. या परमपावन स्थानी यात्रा, देवदेवतांचे जन्मोत्सव त्यांच्या निमित्ताने अनेक कीर्तनकार येत असत. त्यांच्याकडून केशवने कीर्तन करण्याचे तंत्र आत्मसात करून घेतले होते. एकदा कल्याणीच्या आनंद मठात एकादशीच्या दिवशी
कीर्तनासाठी बाहेरगावाहून येणारे कीर्तनकार ऐनवेळी प्रकृती बिघडल्यामुळे येऊ शकले नाही. त्यावेळी श्रोत्यांची गर्दी जमली होती. या प्रसंगी पूर्णानंद स्वामींच्या आदेशाप्रमाणे केशवने कीर्तन केले आणि ते श्रोत्यांना इतके आवडले. केशवने कीर्तन संपवून चिपड्या बाजूला ठेवल्या. त्यावेळी त्यांना एका मधुर अशा स्वप्नातून जागे झाल्याचे वाटले. केशवच्या जीवनातील हे पहिलेच कीर्तन इतके यशस्वी झाले की कृष्ण जयंतीसाठी त्याचे 3 दिवस कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या उत्सवानंतर गोजीरवाणे रूप, सुंदर खणखणीत व मधुर आवाज आणि त्याला गोड अशा गायनाची जोड असलेला केशव अल्पावधीतच एक उत्तम कीर्तनकार झाला. त्यावेळी मुलगा 12 वर्षाचा आणि कन्या 8 वर्षाची झाली की माता पित्यास त्यांचा विवाह करण्याचे वेध लागत असत. कल्याणी श्री आत्माराम पंतांचे एक स्नेही श्रीधर पंत सबनीस परम धार्मिक आणि सूर्योपासक ग्रस्त होते. त्यांची कन्या अंबिका 8 वर्षाची झाली होती. एके दिवशी श्रीधर पंतांना पहाटेच्या वेळी स्वप्न पडले. स्वप्नात पांडुरंगाने सांगितले, अरे श्रीधर, तुझ्या कन्येसाठी आत्माराम पंतांचा केशव योग्य वर आहे. या दोघांचे लग्न लावून दे. श्रीधर पंतांनी ते स्वप्न आपल्या पत्नीस सांगितले. सकाळी ते विवाहाचा प्रस्ताव घेऊन आत्माराम पंतांकडे गेले. यावेळी केशवला 12 वर्षे पूर्ण झाली होती. श्रीधर पंतांच्या या प्रस्तावाने ते सच्चिल दाम्पत्य अत्यंत आनंदित झाले, कारण याला पंढरीच्या पांडुरंगाचे शिक्कामोर्तबही लाभले होते. गंगाबाईंना शांत, सोज्वळ, कामसू, सात्विक वृत्तीची आणि टुणटुणीत अशी अंबिका पूर्वीपासूनच आवडत होती. ती आता गृहलक्ष्मी होऊन येणार असल्याने त्यांना विशेष आनंद झाला होता. मार्गशीर्ष महिन्यात केशव आणि अंबिकेचा विवाह थाटात संपन्न झाला. लग्नानंतरची 10 वर्षे पटकन निघून गेली. याच काळात केशवने पिता आत्माराम पंत आणि माता गंगाबाई या उभयतांचे देहावसान झाले. यामुळे घराची सर्व जबाबदारी तसेच कुलकर्णीपणाची कामगिरी केशववर येऊन पडली. गावातील जमिनीची पाहणी, तारा वसुली आणि ती सरकारात भरणे या कामात त्यांचा सर्व काळ जाऊ लागला. त्याला अतिप्रिय अशा कथा कीर्तनास वेळच मिळणार. त्यावेळी केशवने आपले कुलकर्णीपणाचे काम एका सूज्ञ ग्रस्ताकडे सोपवून स्वतः त्यातून तो मुक्त झाला. यानंतर श्री रघुनाथ पंत नावाच्या निजामशाहीतील एका अधिकाऱ्याच्या आमंत्रणावरून केशव आपल्या पत्नीसह कल्याणीहून खडकी म्हणजे सध्याचे औरंगाबाद शहर या ठिकाणी गेले. त्याची सात्विक वृत्ती, आचारसंपन्न जीवनशैली, अध्यात्माचे सखोल ज्ञान, कीर्तन प्रवचन करण्याची अद्वितीय पद्धती या गुणामुळे केशव येथे अत्यंत थोड्या अवधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोचला. आता लोक त्याला आदराने केशवपंत या नावाने संबोधन करू लागले. त्यांच्या कीर्तनास येणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच होती. यामध्ये भागानगरहून अर्थात सध्याचे हैदराबाद शहर येथून व्यापारासाठी येणाऱ्या भाविकांचा समावेश होता. त्यांची इच्छा होती की पंतांच्या कीर्तनाचा लाभ भागानगर वासियांना सुद्धा मिळावा. ते पंतांना म्हणाले, महाराज, आम्ही आपणास भागानगरच्या कुतुबशाहीत उत्तम अधिकाराचे पद मिळवून देतो. तेथे नोकरी करून नोकरीनंतरच्या वेळेत आपण कथा कीर्तन करू शकाल. केशवपंतांनी त्या व्यापाऱ्यांचा प्रस्ताव मान्य केला आणि ते भागानगरी आले. त्यांना आपल्या गणितातील नैपुण्यामुळे राजाच्या दरबारी एक उच्च पद प्राप्त झाले होते. या पदावर अत्यंत निस्वार्थी बुद्धीने काम करीत असताना सुद्धा पंत एकादशी आणि देवदेवतांच्या जन्मोत्सवाच्या प्रसंगी रसाळ कीर्तने करीत असत. पंतांचा सात्विक शांत स्वभाव, आध्यात्मिक तत्वज्ञान सुलभ करून सांगण्याचा हातखंडा त्यामुळे त्यांच्या भक्तांची संख्या सारखी वाढतच होती. परंतु याचा असा परिणाम झाला की त्यांचे शासकीय कामात दुर्लक्ष होऊ लागले. त्यावेळी पंतांनी आपल्या संपूर्ण वेळ अध्यात्म ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी देण्याची ठरवली आणि आपल्या शासकीय पदाचा त्याग केला. आता त्यांना लोक आदराने केशव स्वामी या नावाने संबोधन करू लागले. शके 1583 इसवी सन 1661 लवनाम संवत्सरी
समर्थ श्री रामदास स्वामी आपल्या धर्मप्रचार कार्याच्या निमित्ताने कल्याणी क्षेत्री आले होते. त्यांचा मुक्काम पूर्णानंद स्वामींचा आनंद मठात होता. समर्थांच्या सेवा व्यवस्थेसाठी केशव स्वामींचे बालमित्र शिवराम पंत होते. या मुक्कामात शिवराम पंतांना श्री समर्थांचा उत्तम सत्संग आणि सहवास लाभला. समर्थांबरोबर वार्तालाप करीत असताना शिवराम पंतांनी आपले बालमित्र श्री केशव स्वामी यांच्या आध्यात्मिक ज्ञानाची, सात्विक आणि निर्लोभी स्वभावाची माहिती दिली आणि केशव स्वामींना समर्थांचा प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ व्हावा अशी इच्छा प्रकट केली. श्री समर्थांनी त्याला आनंदाने मान्यता दिली. एकदा शिवराम पंत केशव स्वामींच्या प्रेमळ आग्रहामुळे त्यांना भेटण्यासाठी भागानगरी आले होते. येथे शिवराम पंतांनी अनेक विद्वत्तापूर्ण प्रवचने केली. भागानगरीचा राजा अब्दुल कुली कुतुब शहा याने स्वतः आपल्या दरबारी मंडळीसह केशव स्वामींच्या घरी येऊन या दोन महान संतांचा सन्मान केला होता. शिवराम पंतांनी केशव स्वामींना श्री समर्थ रामदासांच्या कल्याणीच्या वास्तव्याबद्दल सांगून त्यांच्या आध्यात्मिक अधिकाराबद्दल सुद्धा सविस्तर माहिती सांगितली होती. ती ऐकल्यावर केशव स्वामींना श्री समर्थ दर्शनाची तळमळ लागून राहिली. स्वामींनी आपल्या एका शिष्याद्वारे श्री समर्थांना एक पत्र पाठवले. तो शिष्य सापडला गेला. भागानगरीहून केशव स्वामींचा शिष्य त्यांचे पत्र घेऊन आला आहे असे कळताच समर्थांनी त्यास बोलावून घेऊन त्यास केशव स्वामी मानून आलिंगन दिले. त्यास जवळ बसून क्षेम कुशल विचारले. सर्व शिष्यांसमोर समर्थांनी केशव स्वामींचे गुणवर्णन करून ते म्हणाले, केशव स्वामी 5 वर्षाचे असताना प्रत्यक्ष पांडुरंगाने श्री शंकराचार्यांच्या रूपात येऊन त्यांना दर्शन देऊन मंत्रोपदेश केला होता. त्यांचे शुभमंगल कार्य सुद्धा पंढरीनाथानेच केले. त्यांना माझ्याबद्दल अत्यंत आदरयुक्त प्रेम आहे. श्री समर्थांनी केलेल्या आपल्या गुरुदेवांचे गुणवर्णन ऐकून त्या शिष्यास धन्यता वाटली. त्याने स्वामींचे पत्र समर्थांना दिले आणि त्यांची समर्थांना भेटण्याची तीव्र इच्छा असल्याचे सांगितले. केशव स्वामींना वाटणारे प्रेम, आदर या पत्रात ओतप्रोत धरलेले होते. स्वामींनी पत्रात लिहिले होते, ओम नमोजी सच्चिदानंदा पदत्रय स्वरूप सिद्धा बीजतरु अरविंदा स्वये आमोदा परिमळासी तू स्वानंदाची दाखवटी तूची सवी तुझिया पोटी ते निरसुनिया बीज भेटी स्वानंद दृष्टी अवलोकन श्री रामदासा परम सखया स्वानंद कंदा गुरुवर्या केशवे विज्ञप्ती लिहावया हेची कारण असे का. केशव स्वामींचा शिष्य टाकोळच्या रम्य परिसरात 13 दिवस राहिला. या काळात तो श्री समर्थांच्या सत्संगात अगदी ओलाचिंब झाला. नंतर त्याने श्री समर्थांकडून भागानगरी परत जाण्याची अनुमती मिळवली. समर्थांनी सुद्धा केशव स्वामींसाठी एक पत्र लिहून दिले. तो शिष्य यथासमयी भागानगरी येऊन पोचला. त्याने ते समर्थांचे पत्र स्वामींना दिले. ते स्वामींनी सर्व शिष्यांना वाचून दाखवले. त्या पत्राचा मतितार्थ असा होता, हे केशवा, तुझ्या आंतरिक प्रेमळ पत्रातील प्रत्येक पद आणि त्यातील शब्दाचा विचार आणि चिंतन करता करता माझी समाधीच लागली. त्या अवस्थेत आपण निर्विकल्प भेदभावरहित अद्वितीय असल्याचे ज्ञान मला झाले. तुम्ही जन्ममृत्यूच्या पलीकडे गेलेले जीवनमुक्त अजन्मा आहात हे मला दिसले. आपण अजन्मा असूनही धर्मजागृतीसाठी जन्म घेतलेले देवदूत आहात. तुमच्या आणि माझ्या पत्रांनी तुमच्या आणि माझ्या आत्म्यांचा संगम, भेट, ओळख झाली आहे आणि परमानंद झाला. प्रत्यक्ष भेट घेण्यास नक्कीच यावे. श्री समर्थांसारख्या महान संतांनी केशव स्वामींबद्दल प्रदर्शित केलेले हे मत त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीचे मानचिन्हच होते. श्री समर्थांच्या आग्रहाच्या आमंत्रणास मान देऊन केशव स्वामी आपल्या धर्मपत्नी अंबिकेसह सज्जनगडात जाण्यास निघाले. श्री समर्थांच्या दर्शनात जाण्यास निघाले. पायी प्रवासाचे 2-3 दिवस थोडे बरे गेले, परंतु नंतर मात्र अंबिकाबाईंना अनवाणिका चालण्याने पायात फोड आले आणि त्यामुळे पुढचा प्रवास करणे त्यांना अशक्य झाले. त्यांनी एका मारुतीच्या मंदिरात विसावा घेतला.
येथे त्या माऊलीने स्वयंपाक केला आणि हनुमंतास नैवेद्य दाखवून उभयतांनी जेवण केले. स्वामी आपल्या पत्नीस म्हणाले, आपण येथेच 4 दिवस विश्रांती घेऊन भागानगरी परत जाऊया. समर्थांची भेट पुन्हा केव्हा तरी होईल. या परतीच्या प्रस्तावाने दोघांनाही दुःख झाले. ती सात्विक माऊली गुंते देऊन अश्रू घालू लागली. त्याच वेळी एक आश्चर्य मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यातून एक सावळ्या रंगाचा उत्तम अंगयष्टी असलेला युवक बाहेर आला. तो म्हणाला, मला माता पिता कोणीच नाही, आपणच माझ्या माता पित्याप्रमाणे आहात. मी तुम्हाला सज्जनगडावर येऊन पोहोचवी. त्याचे ते वक्तव्य ऐकून निराश झालेल्या त्या दाम्पत्याच्या मुखावर पुन्हा एकदा हास्य उमलले. अशा प्रकारे त्या तिघांचा प्रवास सुरू झाला. त्या युवकाने अंबिकाबाईंना आपल्या खांद्यावर बसवून घेतले. यथासमयी ते तिघे सज्जनगडाच्या पायथ्याशी येऊन पोचले. त्या मातेने स्वयंपाक केला. तो युवक मात्र स्वामींना मी मित्रास भेटायला जातो असे सांगून निघून गेला. स्वामींनी जेवण केले. अंबिकाबाई स्वामींना म्हणाल्या, त्या युवकाने माझ्यासाठी किती कष्ट घेतले, तुम्ही त्याला का जाऊ दिले? तो आला नाही तर मी देहत्याग करीन. त्या प्रवासात अंबिकाबाईंचे त्या युवकावर पुत्रवर प्रेम जडले होते. पत्नीचा विलाप पाहून स्वामी ध्यानस्थ झाले. त्यावेळी हनुमंताने सांगितले, स्वामी, मीच युवकाचे रूप घेऊन तुम्हाला येथे घेऊन आलो आहे. ध्यानातून बाहेर आल्यानंतर स्वामी आपल्या पत्नीस म्हणाले, अहो, तो युवक अन्य कोणी नसून प्रत्यक्ष हनुमंतच आपल्या सेवेसाठी रूप बदलून आले होते. ती माता म्हणाली, मी ते काही जाणत नाही. माझा बाळ आल्याशिवाय मी जेवणार नाही. त्या मातेची आर्त भावना पाहून हनुमंत पुन्हा एकदा त्या युवकाच्या रूपात प्रकट झाले आणि त्या मातापुत्रांनी आनंदात भोजन केले. नंतर ते तिघे संध्याकाळ होण्यापूर्वीच सज्जनगडावर पोचले. तो युवक म्हणाला, या गडावर माझाच अवतारी पुरुष आहे, त्यांना भेटा. त्याने आपल्या सत्य हनुमंताच्या स्वरूपाचे दर्शन त्या उभयतांना घडविले आणि अंतर्धान पावला. या प्रसंगावरून त्या दाम्पत्याची भक्ती किती उच्च पातळीची होती याची कल्पना येते. भागानगरचे केशवस्वामी आपल्या पत्नीसह सज्जनगडावर आले असल्याची वार्ता श्री समर्थांना कळतात. ते त्या उभयतांचे स्वागत करण्यासाठी वेशीजवळ आले. केशवस्वामींनी आपले मस्तक समर्थांच्या चरण कमलावर ठेवून नमस्कार केला. समर्थांनी मोठ्या प्रेमाने त्यांना उठवून त्यांची उराउरी भेट घेतली. अंबिकाबाई सुद्धा समर्थांच्या चरणी नतमस्तक झाल्या. केशवस्वामींच्या राहण्याची उत्तम सोय गडावर केली होती. रात्रीचे भोजन आटोपल्यानंतर स्वामींनी समर्थांना भागानगर ते सज्जनगड प्रवास कथा आणि प्रत्यक्ष हनुमंताने केलेली सहाय्यता याचे सविस्तर वर्णन करून सांगितले. ते ऐकून समर्थांना आश्चर्यचा आनंद झाला. केशवस्वामी सज्जनगडावर आल्याची वार्ता कळताच तेथे संत सज्जनांची मांदियाळी जमा झाली. यात निगडीचे रंगनाथ स्वामी, देहूचे संत शिरोमणी तुकाराम महाराज, कान्होबा शास्त्री, चिंचवडचे मोरया गोसावी, जयराम स्वामी होते. या संत मंडळीच्या कीर्तनाचा सोहळाच सज्जनगडावर साजरा होत होता. प्रत्येक दिवशी एका संतांचे कीर्तन प्रवचन आयोजित केले होते. शेवटच्या दिवशी केशवस्वामींच्या भक्तिरसाने ओथंबलेल्या काव्यमय कीर्तनाने या दिव्य सोहळ्याची सांगता झाली. सर्व संत मंडळी स्वामींना आपापल्या गावी येण्याचा प्रेमळ आग्रह करून परतली. स्वामींनी तो मान्य केला. समर्थांनी स्वामींना कृष्णा इंद्रायणीच्या काठावर बसलेली तीर्थक्षेत्रे दाखवली. त्यात प्रामुख्याने चाफळ, शिवथरगड, 11 मारुती आणि दर्याखोऱ्यातील गुहेतील ध्यानस्थाने होती. रंगनाथ स्वामींचे निगडी गाव, जयराम स्वामींचे वडगाव ही स्थाने सुद्धा स्वामींनी पाहिली. येथून ते ज्ञानेश्वरांच्या आळंदीत गेले. माऊलीच्या समाधीचे दर्शन त्यांनी अत्यंत श्रद्धाभावाने घेतले. येथून ते तुकारामांच्या देहू गावी आले. येथून स्वामी मोरया गोसावी यांच्या चिंचवड गावी गेले. या प्रत्येक तीर्थाच्या स्थानी स्वामींनी आपल्या अतिरसाळ वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले होते. प्रत्येक स्थानी भाविक श्रोत्यांची नुसती झुंबड उडत असे. श्री समर्थांना केशवस्वामींची भक्ती, ज्ञानासह जनजागृती करणारी कीर्तने अत्यंत प्रिय होती. त्यांना साफळच्या श्रीराम मंदिरात केशवस्वामींच्या कीर्तनाचे आयोजन केले होते. एके दिवशी कीर्तन करण्यात स्वामी इतके रंगून गेले की समोर कोण येऊन बसले आहे याचे त्यांना
भानच नव्हते. त्या दिवशी शिवाजी राजे कीर्तनात येऊन बसले होते, परंतु कीर्तन समाप्त होईपर्यंत केशवस्वामींच्या हे ध्यानीच आले नाही. केशवस्वामींचे कृष्णेकाठचे वास्तव्य खूपच लांबले. आता त्यांना भागानगरी जाण्याची ओढ लागली. त्यांनी समर्थांच्या अनुमतीने भागानगरी जाण्याचा दिवस निश्चित केला. त्यांनी सज्जनगडावर समारोपाचे कीर्तन केले आणि श्री समर्थांसहित समस्त सज्जनगड वासियांचा अत्यंत प्रेमाने निरोप घेतला. यथासमयी ते भागानगरी येऊन पोहोचले. त्यांनी आपल्या समर्थ भेटीचा वृत्तांत सर्वांना सांगितला. तो ऐकून सर्व शिष्यांना खूप आनंद झाला. एकदा केशवस्वामी आपल्या कुलपरंपरेप्रमाणे पंढरपूरच्या यात्रेत गेले होते. त्यावेळी चातुर्मासाच्या वास्तव्यासाठी त्यांनी पंढरपुरी घर घेतले होते. तेथे एक आश्चर्यकारक घटना घडली. ती अशी होती. मद्रास राज्यातील हरिपंत नावाचे एक सधन ग्रस्त आपल्या आयुष्याच्या सायंकाळी महारोगाने ग्रस्त झाले होते. त्यामुळे त्यांच्या घरातील अति निकटच्या संबंधियांनी सुद्धा त्यांना दूर केले. जीवनात कंटाळून ते ग्रस्त पंढरपुरी आले होते, परंतु त्यांना विठ्ठल मंदिरात प्रवेश नाकारला गेला. त्यामुळे ते मंदिराच्या बाहेर बसून पांडुरंगाची आळवणी करू लागले. यावेळी त्यांच्या मनात विचार आला की हा दुर्धर रोग बरा व्हायचा असेल तर काशी विश्वनाथाचे दर्शन, परमपावन अशा गंगेचे स्नान आणि त्या पवित्र जलाचे तीर्थ स्वरूपात प्राशन हाच उत्तम उपाय आहे. या विचाराबरोबरच त्यांनी काशी क्षेत्री जाण्याचा निश्चय केला. माध्यान्हाची वेळ झाली होती. त्यांनी भिक्षा मागण्यासाठी पावले उचलली. प्रथम ते केशवस्वामींच्या द्वारी आले आणि कातरत्या आवाजात म्हणाले, ओम भिक्षां देही. तो आवाज ऐकून अंबिकाबाई बाहेर आल्या. पाहतात तो जरा गर्जन रोगग्रस्त पुष्टी ब्राह्मण केविलवाण्या चेहऱ्याने अंगणात उभा होता. त्यांनी त्याची आस्थेने विचारपूस केली. त्याने आपल्या आयुष्याची कटू कर्मकथा आणि व्यथा सांगितली. त्या व्यथेच्या निवारणार्थ गंगा स्नानासाठी काशीत जाणार असल्याचे सुद्धा सांगितले. अंबिकाबाईंना त्या वृद्ध ब्राह्मणाची दया आली आणि त्या म्हणाल्या, तुम्ही वृद्ध आणि अशक्त आहात. या अवस्थेत तुम्हाला काशीचा प्रवास भेटणार नाही. त्यांनी त्या ब्राह्मणास पिण्यासाठी एका फुलपात्रात पाणी दिले आणि घरात येऊन पांडुरंगाच्या मूर्तीसमोर उभे राहून प्रार्थना करू लागल्या. त्या पांडुरंगाला म्हणाल्या, हे परमेश्वरा पंढरीनाथा, मी शरीर आणि मनाने शुद्ध पवित्र असेन तर मी आत्ताच केलेल्या भाकरीच्या परातीतील पाण्याचे रूपांतर तू गंगा जलात कर. भगवंता, तुम्हाच्या विश्वात अशक्य असे काहीच नाही. त्या सात्विक माऊलीने परातीतील पाणी गंगाजल आहे असे सांगून ते त्या वृद्ध ब्राह्मणाच्या अंगावर घालून त्यांना सचेल स्नान घातले आणि थोडे पाणी हातावर देऊन ते तीर्थ मानून केल्यास सांगितले. ती सात्विक माऊली पुढे म्हणाली, आपण चंद्रभागेमध्ये जाऊन तेथील मृत्तिका अंगास लावून चोळून स्नान करून यावे. कपडे तेथे धुवून वाळवून ते घालून भिक्षेस यावे. त्या माऊलीच्या हृदयापासून निघालेले ते बोल हरिपंत विप्राने श्रद्धेने ऐकले आणि तसेच केले. आश्चर्य असे घडले की ते वृद्ध ब्राह्मण चंद्रभागेत स्नान करून बाहेर आले आणि त्यांनी आपल्या शरीराकडे पाहिले. त्यावर एक सुद्धा डाग उरला नव्हता. त्या विप्राने धुवून वाळविलेले कपडे अंगात घातले आणि अत्यानंदाने स्वामींच्या घरी गेले. त्यांनी त्या परमपावन मातेस साष्टांग नमस्कार घातला. त्याचवेळी केशवस्वामी माध्यान्हाचे स्नान चंद्रभागेत करून आले. त्यांना ही घडलेली घटना अंतर्ज्ञानाने कळली होती. स्वामींनी त्या रोगमुक्त झालेल्या हरिपंतास आपल्या बरोबर भोजनात बसवून घेतले. भोजनोत्तर त्यांना आत्मज्ञानाचा उपदेश केला. तो श्रवण मनन करून हरिपंत स्वामींचा एक उत्तम शिष्य झाले. केशवस्वामी स्वतः संत, सत्पुरुष, आत्मज्ञानी आणि एक महान कवी होते. त्यांच्या सहवासाने त्यांच्या धर्मपत्नी सोबती अंबिकाबाई सुद्धा त्यांच्या इतक्याच उच्च सिद्ध आणि आत्मज्ञानी साध्वी बनल्या होत्या. केशवस्वामी भागानगरी वास्तव्यास असताना प्रतिदिन पहाटेच मुचकुंदा नदीवर स्नानासाठी जात असत. जाताना मार्गात ते स्वरचित पदे, अभंग, भजने मोठ्या
मोठ्या मधुर आवाजात म्हणत. त्यांचा आवाज मधुर होता आणि त्यांना सुरांचे उत्तम ज्ञान होते. मार्गात दोन्ही बाजूंनी शेती होती. एका शेतामध्ये काम करणारा शेतकरी पहाटे शेतात येत असे. तो स्वामींचे मधुर आवाजातील पद ऐकताच आपले काम सोडून रस्त्याच्या कडेच येऊन उभा राहील आणि त्यांना मोठ्या श्रद्धाभावाने नमस्कार करीत असे. स्वामी त्याच्याकडे स्मित हास्य करून पाहत आणि प्रतिसादाचा नमस्कार सुद्धा करीत. तो शेतकरी स्वामींच्या पदातील एक दोन ओळी शेतातील काम करताना घोळून म्हणत असे. एके दिवशी स्वामी नदीवर स्नानासाठी जात असताना सहज स्फुरलेले काव्य म्हणत चालले होते. ते पद असे होते. गोविंद पाहता नयनी, गोविंद दिसे ध्यानी मनी, जनवनी विजनी गोविंद दिसे. गोविंदाचा वेद तो नवल माय चंदत्व, अवघा गोविंद वो अखंड दिसे. गोविंद पाहता तेथे तेथे, गोविंदची संघाते, गोविंद नाचुनी रीते, सायुनी सांगो तैसे. केशवी सर्वत्र भासे, सर्वांगी सदा. स्वामींचा मधुर आवाज ऐकताच तो शेतकरी नित्याप्रमाणे धावतच रस्त्याच्या कडेला येऊन हात जोडून उभा राहिला. त्याने स्वामींना नमस्कार करून त्यांच्याकडे पाहिले. स्वामींच्या खांद्यावर अत्यंत तेजोमय सावळ्या रंगाचा बाळकृष्ण बसलेला दिसला. ते दृश्य पाहून तो शेतकरी आनंदयुक्त आश्चर्यचकित झाला. त्याला त्या बाळकृष्णाकडे सारखे पाहावेसे वाटत होते, परंतु स्वामी तोपर्यंत दूर निघून गेले होते. त्या दिवशी त्याचे लक्षण कानात लागतच नव्हते. सारखी ती बाळकृष्णाची छबी डोळ्यासमोर येत होती. तो केशव स्वामींच्या पदातील केशवी सर्वत्र भासे, सर्वांगी सदा ही ओळ सारखी आळून म्हणत होता आणि स्वामींची वाट पाहत रस्त्यावर उभा राहिला होता. नदीवरून स्नान करून येताना स्वामी पुरुष सुक्त म्हणत येत होते. त्या शेतकऱ्याने स्वामींना थांबवून विचारले, स्वामी, तुम्ही नदीवर स्नानासाठी जाताना तुमच्या खांद्यावर तेजोमय बाळकृष्ण बसलेला दिसला, परंतु आता तो कुठे आहे? मला पुन्हा एकदा त्याला त्या गोपाळाचे दर्शन घडवा ना. या शेतकऱ्याचे वक्तव्य ऐकून स्वामी आश्चर्यचकित झाले, कारण त्यांना आपल्या खांद्यावर बसलेल्या बाळकृष्णाची जाणीवच झाली नव्हती. ते त्या शेतकऱ्यास म्हणाले, बाबा, तू फार श्रेष्ठ आहेस. भगवंतांनी तुला प्रत्यक्ष दर्शन दिले. तू शेतात काम करणारा खरा कर्मयोगी आहेस. त्यामुळे तुला तेजोमय अशा बाळकृष्णाने दर्शन दिले. स्वामींनी त्या शेतकऱ्यास आपल्या घरी बोलावून ज्ञानोपदेश केला आणि आपल्या शिष्य करून घेतले. इसवी सन 1676 च्या प्रारंभी गोवळकोंड्याच्या तानाशहाने दक्षिण भारताच्या मोहिमेवर असलेल्या शिवाजी महाराजांना भव्य स्वागत करून आपल्या किल्ल्यामध्ये आणले. येताना मार्गात दुतर्फा महाराजांच्या दर्शनासाठी लोक मोठ्या उत्साहाने उभे होते. घराघरातील सुवासिनींनी त्यांचे औक्षण करून पुष्पवृष्टी केली. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा गाथा सर्वसामान्य लोकांपर्यंत येऊन पोचल्या होत्या. त्यामुळे त्या अद्वितीय नरश्रेष्ठास पाहण्याची लोकांमध्ये अति उत्सुकता होती. शिवाजी महाराजांना त्यांच्या भागानगरच्या मुक्कामात अक्कन्ना आणि मादन्ना या तानाशहाच्या प्रधानांकडून केशवस्वामींचे महात्म्य कळले होते. त्यांचा स्वामींशी परिचय सापड येथील कीर्तनात पूर्वीच झाला होता. आता पुन्हा एकदा स्वामींची भेट घेण्याची इच्छा त्यांनी प्रकट केली. केशवस्वामींना सुद्धा शिवाजी महाराजांना भेटण्याची इच्छा होती. शिवाजीराजे आपल्या लवाजण्यासह स्वामींच्या आश्रमात आले. समस्त शिष्य वर्गाने महाराजांच्या स्वागताची उत्तम व्यवस्था केली होती. राजे स्वामींच्या आश्रमात आले त्यावेळी स्वामींनी पुढे जाऊन स्वागतासाठी आपले 2 हात पुढे केले, परंतु शिवरायांनी पटकन नम्रभावाने स्वामींच्या चरणी मस्तक नवविले आणि त्यावेळी स्वामींनी मोठ्या प्रेमाने राजांना दोन्ही खांद्यास धरून उठविले आणि गाढ आलिंगन दिले. त्यावेळी 2 योगियांच्या नेत्रात आनंदाश्रू तरळले होते. स्वामींनी मोठ्या सन्मानाने शिवरायास आपल्या पर्णकुटीत आणले. राजे महाराजांसह सर्व सहकारी मंडळींना योग्य ते आसन प्रदान करण्यात आले. यानंतर सर्वांना फलाहार आणि आटीव दूध शिष्यांनी आणून दिले. थोड्याच वेळात बाहेरील दालनात सायंकाळची आरती झाली आणि सर्वांना प्रसाद देण्यात आला. केशवस्वामींनी महाराजांना
कीर्तन श्रवणासाठी आग्रहाने ठेवून घेतले. त्या रात्री स्वामींचे कीर्तन खूपच रंगले. रात्रकाळी ज्यावेळी ते संपले त्यावेळी श्रोत्यांना एका मधुर स्वप्नातून जागे केल्यासारखे वाटले. शिवरायांनी नंतर स्वामींच्या कार्याची खूप स्तुती केली आणि यवनांच्या राज्यात हिंदुत्वाची प्रथाचा हरकत ठेवण्याचा त्यांच्या कार्यासाठी धन्यता प्रकट केली. शिवाजी महाराजांच्या या भागानगरच्या अविस्मरणीय भेटीनंतर अवघ्या 5 वर्षातच महाराज इसवी सन 1682 सत्ते 1604 दुंदुभी नाम संवत्सरातील पौष मासी त्रयोदशी गुरुवारी केशवस्वामी वयाच्या 74व्या वर्षी परब्रह्मात विलीन झाले. भागानगरातील त्यांच्या भाविक भक्तांवर जणू दुःखाचा पर्वतच कोसळला होता. ते चालते बोलते परब्रह्म आता आपणास पुन्हा दिसणार नाही या विचाराने भाविक भक्तांच्या शिष्यांच्या नेत्रातील अश्रू थांबत नव्हते. स्वामींच्या इच्छेनुसार मुचकुंदा नदीच्या काठावर स्थित त्यांच्या आश्रमातच त्यांच्या पार्थिव देहास अग्नी संस्कार करण्यात आला. संत महात्मे ज्या स्थानी देहत्याग करतात ही पुण्यभूमी असते. संत देहत्याग करताना आपला अंशात्मा अदृश्य अवस्थेत त्या स्थळी अस्तित्वात ठेवून परब्रह्मरूप होतात. तो त्यांचा अंशात्मा मुमुक्षु आर्त भक्तांना ज्ञान मार्गदर्शन, प्रापंचिकांना संकटसमयी सहाय्य, सज्जन थोर भक्तांना दृष्टांत देऊन अन्य भक्तांना मदत करण्याचा आदेश देतो. स्वामींच्या निर्याणाला 325 वर्षापेक्षा अधिक काळ होतला, परंतु आज सुद्धा त्यांना अनन्य भावाने शरण जाणाऱ्या श्रद्धावान भक्तांना ते संकटातून मुक्त करतात. ज्या ठिकाणी स्वामींनी देह ठेवला तेथे त्यांची समाधी काढण्यात आली आहे. ही समाधी हैदराबादमधील जुन्या शहरातील केशवस्वामी नगर जियागुडा या स्थानी स्थित आहे. हे समाधी स्थान अत्यंत रम्य, पवित्र, मंगल आणि सरळ मनाला साक्षात्काराची प्रसिद्धी करून देणारे आहे. स्वामींच्या समाधीसमोर बसतात तेथील अत्यंत शांत आणि मंगलमय स्पंदनांचा अनुभव येऊन मनास एक प्रकारचे अनामिक समाधान लागते. या समाधीस्थानाचा अंशतः जीर्णोद्धार श्री श्रीधर वामन नाईक यांच्या हस्ते इसवी सन 1693 इसवी सन 1963 साली झाला. यानंतर श्री केशवस्वामी सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या अथक परिश्रमाने आणि सुयोग्य मार्गदर्शनाने या समाधीस्थानात एका सुंदर प्रशस्त मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले आहे. समाधीसमोर स्वामींच्या वंदनीय पादुका प्रतिष्ठापित केल्या आहेत. मंदिराचे अर्चक प्रतिदिन पूजा अर्चा अभिषेक आदी मोठ्या आत्मीयतेने करतात. शेकडो भक्तजन स्वामींच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतात. हे एक अति जागृत असे स्थान आहे. श्रद्धाभावाने सेवा करणाऱ्या भाविक भक्तांचे मनोरथ स्वामी पूर्ण करतात. केशवस्वामी समाधी संस्थानाची व्यवस्था हे केशवस्वामी सेवा समितीचे सुविज्ञ पदाधिकारी अत्यंत आत्मीयतेने, श्रद्धाभावाने आणि निस्वार्थ भावनेने करीत आहेत. या समितीद्वारे प्रत्येक नववर्षाच्या सुरुवातीस महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांना, प्रवचनकारांना बोलावून 8 दिवस कीर्तन सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो. या प्रसंगी भाविक श्रोत्यांची नुसती झुंबड उडालेली असते. त्यानंतर स्वामींच्या पुण्यतिथीचा उत्सव समाधीस्थानी अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. या प्रसंगी नामवंत वक्त्यांची प्रवचने, कीर्तने, भजन आणि नंतर सर्वांना महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम असतो. याशिवाय या स्थानी प्रत्येक गुरुवारी भाविक भक्तांच्या भजनाचा कार्यक्रम असतो. समितीचे अध्यक्ष श्री रमेश बाबू हैदराबादकर, कार्यवाह श्री वैजनाथराव मंगळकर तसेच स्वामी आणि समितीचे अन्य पदाधिकारी यांच्या सेवाभावाने आणि स्वामींच्या चरणी असलेल्या श्रद्धाभावाने तसेच त्यांच्या उत्तम मार्गदर्शनाने या स्थानाचे महात्म्य दिवसेंदिवस वाढतच आहे. स्वामींच्या भक्तांच्या संख्येत सुद्धा सतत वृद्धी होत आहे. हे सर्व परमपूज्य केशवस्वामींच्या कृपाप्रसादाचे फळ आहे. त्यांच्या चरण कमली आम्हा उभयतांचे कोटी कोटी प्रणाम. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत.